कालही मी सांगितलं होतं बघा, कालच्या लेक्चरला पण सांगितलं की तोंडाचे व्यायाम करायचे, हाताचे व्यायाम करायचे. संधिवात किती लोकांना आहे, हात दुखत आहेत, फोजन शोल्डर आहे म्हणजे इथं हात वरती जात नाही, किती लोकांना आहे त्रास होतोय हातांना वगैरे, हातांमध्ये मुंग्या येणे, बोट आकडणे, किती लोकांचं आहे? खूप लोकांचं असेल मला वाटतंय. साधायला सांगू आहे, हात सरळ करायचा असा पुढं या पद्धतीनं सरळ करायचा आणि ताकद लावून मिटवायचा आणि ताकद लावून उघडवायचा असा या पद्धतीनं करायचं. करा बघू जरा कोण तरी, ताकद लावायची, सरळ पाहिजे, स्ट्रेट पाहिजे, थोडस असं करा बघा, लगेच किती बरं वाटायला लागतंय. बघा ताई, कुणाच्या हातात जर मुंग्या वगैरे येत असतील ना तर या पद्धतीनं करायचं बघा, करून खूप फायदा होतोय. हे जर बघितलं तर हात मजबूत होतात, कधी कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्रास होणार नाही. करून बघा साहेब, असं करायचं नाही, असं पसरले पाहिजेत बोट. हा, त्या मावशीनं जमलं बघा, या पद्धतीनं सरळ करायचं असे मिटवायचे, असं करायचं नाही. हा, तर ते जर केलं तर बऱ्यापैकी तुम्हाला फरक जाणवू शकतोय. संधिवाताचा त्रास किती लोकांना आहे, संधिवाताचा त्रास जर घालवायचा असेल हिवाळ्यात बघा, या दिवसात खूप, जरा ऐकून घ्या प्लीज, हिवाळ्यात आपल्याला अंगदुखीचा, गुडघेदुखीचा किंवा बऱ्याच यांना संधिवाताचा त्रास असेल तर तो संधिवात वाढतो या ह्याच्यात. तर शेवग्याची शेंग माहिती आहे का, शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग जर तुम्ही खाल्लात ते व्यवस्थित करायचं आहे, कुठल्याही प्रकारे त्याला फ्राय करायचं नाही. तर शेवग्याची शेंग भाजून घ्यायची, ऐकून घ्या जरा. कसं आहे, बरेच लोक काय करतात बघा, आज भाजून घ्यायला सांगतो, शेवग्याची शेंग भाजून घ्यायची आणि ती छोटे छोटे त्याचे हे करायचे बरं का, पीस करायचे, तुंडके करायचे छोटे छोटे, ती भाजायची आणि ती सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक चावून खायची. चावायचं चावायचं, चोथा थुंकून टाका, पण जोपर्यंत त्याच्यात रस आहे जोपर्यंत तोपर्यंत चघळायचं, अगदी एवढावडासा चोथा राहतो बघा, तोपर्यंत चघळायचं आणि थुंकून टाकायचं. बघा तुम्हाला संधिवात कमी यायला लागेल, तुमच्या हाडांचा मधला प्रॉब्लेम कमी यायला लागेल. शेवग्याची भाजी पण चालते बरं का संधिवातासाठी. अजून जर सांगायचं म्हटलं, करंजी माहिती आहे का, करंजीचं झाड काय म्हणतात इकडे, करंजी माहिती आहे ना, ते छोटे छोटे असं करंज्या लागतात बघा त्याला. तर करंजीचं जर काय म्हणतात, करंजी, हा करंजी, वय किती आहे, 60, मला वाटलं 100-125 असेल. साठ वय आहे त्यांचं, 72 वय आहे काय, कुणाचं 72 आहे, नाही खरंच 72 आहे ना, शाबास 72, व्यवस्थित आहे. तुमचं पण 72 आहे, ह्याला वाढलं बघा, 12 वर्ष वाढवलं तिने, हायगीच केलं नाही. चला असो, चला व्यवस्थित राहावा. तर कसं आहे तुम्हाला सांगतो पुढं, करंजी आहे ना, करंजीची पानं जरासं ऐकून घ्या प्लीज. या दिवसात काय करायचंय, करंजीची पानं असतात ना ते आपण पाण्यामध्ये उकळवायचीत कडक, आणि ती उकळवलेली करंजीची पानं आहेत ना ती उकळवायचीत पाण्यात, ते गाळून घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी, थंड पाणी टाकायचं, कोमट करायचं आणि या पाण्यानं तुम्ही गुडघे शेकायचे, हात शेकायचं, अंग शेकायचं, अंगदुखीचा त्रास निघून जाईल, कुठल्याही प्रकारे तुम्हाला संधिवाताचा त्रास राहणार नाही, कुठल्याही प्रकारे गुडघेदुखीचा त्रास राहणार नाही. बऱ्याच लोकांची कोपर दुखतात, मान अवघडलेली असते, हे सगळं निघून जात आहे त्याच्यातून. करून बघा आणि मग सांगा. आज कसं आहे की या गोष्टी साध्या साध्या आहेत, करंजीचं आपल्याला कुठेही मिळू शकतं. कडुलिंबाच्या पाण्यानं सुद्धा तुम्ही आठवड्यातून, मी म्हणतोय एकदा तरी आंघोळ करायला पाहिजे थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात तुम्ही महिन्यातून एकदा करा, पण आता जर बघायला गेलं तर तुम्ही कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आंघोळ करायला पाहिजे कडुलिंबाच्या पाण्याने. संधिवात ज्यांना आहे त्यांनी करंजीच्या पानात, हे लक्षात घ्या बरं का, चुकवू नका प्लीज, चुकीचं काही करू नका. त्याच पद्धतीनं अजून जर सांगायचं, कारण कसं आहे मगाशी बघितलं मी, गुडघेदुखीचा त्रास बऱ्या लोकांना इथं, गुडघेदुखीवाले आहेत ना इथं बरेच, तर त्यांनी अजून एक सांगतो काय करायचं. कोमट पाण्यातून सकाळी उठल्याबरोबर तूप प्यायचं, एक चमचा तूप, एक ग्लास कोमट पाण्यात टाकायचं, प्यायचं, त्याच्यामुळं सुद्धा बऱ्यापैकी तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास कमी होऊन जातो. पायामध्ये गुडघ्यांना झीज आहे, गुडघे झिजला आहेत, ते वाटी बदलायला सांगतात ना, नी रिप्लेसमेंट म्हणतो आपण त्याला. इंग्लिश बोललं की कसं होतंय, वेगळा काहीतरी मोठा आजार आहे असं वाटतंय, काय नाही, गुडघ्याची वाटी हे करा ते करा सांगतात ना. तर तुम्हाला सांग का, माझ्या इथं आला तर मी 10 मिनिटात बरं करून देईन, आणि चॅलेंज आहे, चॅलेंज आता जरी असेल तर आता पण करून देऊ शकतोय मी,
गुडघ्यांचा ज्यांना त्रास आहे त्यांना एका मिनिटात ओके, फक्त कसं आहे त्याला अगोदर तूप प्यायला लागतंय, कमीत कमी 21 दिवस कोमट पाण्यातून तूप प्यायचं, कोमट पाण्यातून तूप पिला तुम्ही आणि 21व्या दिवसानंतर जर माझ्याकडे आलात तर मी एकाच मिनिटात ठीक करून देतोय। हे करून बघा तुम्ही, साध्या साध्या गोष्टी आहेत, केल्यानंतर होतंय। आणि जर समजा माझ्याकडे येऊन यायचं जर तुम्हाला नाही झालं, मला तर असं वाटतं की येऊच नाही तरी पण नाही झालं, तर तुम्हाला सांगतो हे कंटिन्यू 3 महिने करायचं, 3 महिन्यामध्ये तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास टोटल बरा होऊन जाईल। आता माता भगिनींना सांगतो, कंबरदुखीचा त्रास बऱ्याच महिलांना असतो, बघा कंबरदुखीसाठी काय करायचं आहे की खारी, काळी खारी घ्यायची, त्याची पावडर करायची, ती दुधामध्ये 1 वाटी दुधामध्ये 2 चमचे पावडर शिजवायची आणि त्याच्यात शिजून झाल्यानंतर बाहेर घेतल्यानंतर त्याच्यात 1 चमचा तूप घालायचं, मिक्स करायचं, सकाळच्या वेळेस नाश्ता करायचा, हाच नाश्ता, दुसरं काही खायचं नाही। बघा हे करून बघा, 15 दिवसामध्ये कंबर हळूहळू कमी व्हायला लागेल। हे जर 3 महिने केला तर फुल लाईफ गॅरंटी, कुठल्याही प्रकारे तुमची कंबरदुखी होणार नाही। करून बघा आणि आनंदी राहत चला, हसत खेळत राहत चला। सगळ्यात महत्वाचं आहे वजन कमी करण्यासाठी, माता भगिनींच्या मध्ये जास्त असते वजन कमी करण्यासाठी, हल्ली बघा स्त्रियांच्या मध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे की वजन कमी करायला पाहिजे, वजन कमी करावे अशी कुणाकुणाची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे। तर तुळशीच्या पानांचा रस प्यायचा किंवा तुळशीच्या पानांचा काढा प्यायचा, सकाळी उठल्याबरोबर जर 2 चमचे रस पिलात आणि त्याच्यावर कोमट पाणी पिलात तरीही चालतंय, किंवा रात्री झोपताना जिरे ओवा, ऐकून घ्या, जिरे आणि ओवा 1-1 चमचा घ्यायचा, ते 3 कप पाण्यात टाकायचं, हे 3 कप पाणी आठवून आठवून 1 कप करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि जेवण झाल्यानंतर संध्याकाळी, बरं का, रात्री जेवायचं नाही, संध्याकाळी 7 नंतर काही खायचं नाही, तरच तुमचं वजन मेंटेन राहू शकतंय। तर हे संध्याकाळी 7 वाजता जेवल्यानंतर 1-15 मिनिटांनी 15 ते 20 मिनिटांनंतर 1 कप पाणी जिऱ्या ओव्याचा काढा केलेला हा प्यायचा आणि मग सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुळशीचा रस पिऊ शकता किंवा तुळशीचा पानाचा काढा पिऊ शकता। कमीत कमी 1 महिन्यामध्ये 10 ते 12 किलो वजन कमी होऊ शकतं। करून बघा, माझ्या इथं सगळे बरेच, मला वाटते लेक्चर आल्यानंतर सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितले की 12 किलो वजन कमी झालं, 13 किलो कमी झालं, 15 किलो झालं, कुणाचं 4 किलो 5 किलो असं वजन कमी झालं। हे करून बघा आणि मग सांगा, खरंच आयुष्य सुंदर आहे। जरासं पाठीमाग ताई ऐकून घ्या, जास्त जास्त हे करू नका, जरासं ऐका, माझी तळमळ आहे ती मला पोचवायची आहे फक्त, ते समजून घ्या। हे माझ्या दवाखान्याकडं किंवा माझ्या कुणाच्या दुसऱ्याच्या दवाखान्याकडं जाण्यासाठी नाही आहे, कुणाला दुश्मनाला सुद्धा वेळ येऊ नये म्हणून मी तुम्हाला बोलतोय की तुम्ही करा, घरच्या घरी खूप काही करू शकतोय आपण, साध्या साध्या गोष्टी असतात। आज बघायला गेलं तर तरुण वर्ग बघा, बऱ्याच तरुणांना कॅल्शियम कमी पडायला लागलाय, पोषक आहार नाही, जेवतात खातात पण त्याच्यासोबत व्यसनही असतंय, तर व्यसन करू नका, तुमच्या पाया पडतो मी। बऱ्याच लोकांचं कसं होतंय, केस गेलेत, टक्कल पडलंय, तरुण मुलं असतात 25-28 मधली, लग्न पण होत नाहीत, मग टकला नवरा कोण करून घेणार, नाही साहजिक आहे हो। अजून आता माझं वय 52 आहे तरी सुद्धा मला वाटते की अजून माझे केस राहायला पाहिजेत, ओरिजिनल आहेत बरं का, फेटा काढून दाखवा म्हटलं तर दाखवू शकतोय मी। हा मला वाटतंय साहेब बघितलंय तुम्ही, आहेत ना केस ओरिजिनल, हा तर त्या पद्धतीने आपण राहायला पाहिजे, हसत खेळत आनंदात राहायला पाहिजे। आता व्याप भरपूर आहे तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेत नाही, गाव पोटापुरतं मिळतंय, परमेश्वर व्यवस्था करतोय आपली, तेवढं आपलं असतंय, प्रमाणापेक्षा जास्त कधी कुणाला मिळत नाही, वेळेच्या अगोदर कधी कुणाला मिळत नाही। तुम्ही किती धडपडा, तुमची जर वेळ नाही आली तर तुम्हाला काही मिळत नाही, आणि तुमची वेळ आली आणि तुम्हाला नको असेल तरी त्यावेळेस तुम्हाला चांगलं मिळणार। वेळ आल्यानंतर मृत्यू कधी थांबत नाही पण त्याच्या भीतीनं रोज मरतात, रोज मरतात। तर घाबरू नका, व्यवस्थित राहा, आनंदी राहा, हसत खेळत राहा। हसल्यानंतर सुद्धा पोट कमी येतंय बरं का, बघा व्यायाम होतो ऑटोमॅटिक पोटांचा, बघा जे लोक हसत नाही त्यांचं पोट मोठं असतंय का नाही, बघा तुम्ही परीक्षण करा। तर 25 ज्यांचे केस गेलेत त्यांनी मगाशी सांगितलेल्या उडदाच्या डाळीचं कराच करा, पण अजूनही भरपूर इलाज आहेत, करू शकतोय। लसूण पाकळी जर समजा चुरटली आणि त्याचं जर समजा ते तेल आहे जर व्यवस्थित लावलं तर तुम्हाला 21व्या दिवशी सुद्धा तिथं हळूहळू लव दिसायला लागते, 21 दिवसामध्ये। सीताफळीचं आता मला जे दिलं, सीताफळाचं रोपटं दिलंय, खरंच साहेब ते चांगलं मी जपेल ते आणि तुम्हाला बघायला पण मिळेल।
अशाच पद्धतीनं दातांची सुद्धा मजबूती ठेवायला पाहिजे. दात मजबूत तर शरीर मजबूत आहे. दातांच्या मजबूतीसाठी समजा दाढ दुखायला लागली, तुम्ही काय करता? बघा, मिठाचा खडा साधा ठेवा, दात दुखायची थांबते. लवंग तुम्ही त्या दाढीत पकडा, दात दुखायचा थांबतोय लगेच, दाढ दुखायची थांबते. कधी दुखूच नाही असं जर वाटत असेल, किंवा आता समजा अचानक जर काय दुखायला लागलं, आता लवंग वगैरे तिखट असते, तुम्ही एक पेरूचं पान चावून खायचं, लगेच बघा दात दुखायचं थांबतो, दाढ दुखायची थांबते. जर पेरूच्या पानांचं जर समजा काढा करून तुम्ही जर चूळ भरत असाल, मी म्हणतोय चला 15 दिवसातून एक वेळ करा, तुम्हाला दातांना कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाही, दात किडणार नाहीत, सडणार नाही, कुठल्याही प्रकारे पडणार नाहीत, नेहमी मजबूत राहतील. 100 वयापर्यंत तुम्ही भाकरी चावून खाल आणि पूर्वी